जय गौरवृंद जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद जय द्वैत चंद्र जय गौरवृंद जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद जय द्वैत चंद्र जय गौरवृंद जय जय श्री चैतन्य जय नित्यानंद जय द्वैत चंद्र जय गौरवृंद Hare Krishna, Hare Krishna, Krishna Hare Hare, Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Hare Ram. सर्वांचे जे परमप्रिय असे जे आहेत तर ते पूजनीय असे त्यांचे लाडके गुरु महाराज त्याचबरोबर समस्त वैष्णववृंद आणि आपल्या सगळ्याच्या जीवनात आलेले असलेले शिक्षा गुरु तसेच माझ्या जीवनात आलेले हे शिक्षा गुरु आणि आपल्या अखिल ब्रह्मांडात असणारे समस्त वैष्णववृंद आणि तो उपस्थित वैष्णव प्रणाम करूया. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. चैतन्य महाप्रभु की जय. ग्रंथराज श्री चैतन्य चरितामृत की जय. कृष्णराज कविराज गोस्वामी की जय. प्रभुपाद की जय. गुरु महाराज की जय. कृष्ण भागवत की जय. हरे कृष्ण. आजच्या या सेशन मध्ये हार्दिक स्वागत आहे. आता आपण मध्ये खंड रामानंद राय आहेत आणि चैतन्य महाप्रभूची चर्चा झाली तर ती आपण अभ्यासणार आहोत. चर्चा झाली तर आणि त्यामध्ये काय प्रश्न विचारले चैतन्य आणि त्याला कशी उत्तरं दिली हे आपण अभ्यासणार आहोत. मग आता चैतन्य महाप्रभू जे आहेत दक्षिण भारताच्या यात्रेवरती आहे. मग दक्षिणाच्या यात्रेमध्ये ते जात म्हणजे जेव्हा जात होते मार्गक्रमण करत होते तिथं वाटेत म्हणजे जे भेटीला लोक येत होते तर त्या सगळ्या वैष्णवांना व भक्तांना सुद्धा त्यांनी कृष्ण प्रेम प्रदान केलं आणि त्यांचा उद्धार केला आणि अशा पद्धतीनं हरिनामाचं प्रचुर प्रमाणात वितरण करत ते मार्गक्रमण करत होते. मग ते एखादा मत्त गजेंद्र कसा असतो तो काय करत असतो आवेशामध्ये त्याला ताकदीचा गर्व असतो, अभिमान असतो आणि आवेश असतो हो की नाही. पण महाप्रभू म्हणजे चैतन्य महाप्रभू हे स्वयं कोण आहेत तर श्रीकृष्ण आहेत. मग त्यांना आवेश कसला आहे तर भावावेश आहे. राधाराणीचा जो भाव आहे आणि तो जो विरह प्रेमाचा भाव आहे तर त्या आवेशामध्ये त्या प्रेमावेशामध्ये ते संकीर्तन करत आपल्या दक्षिण भारताच्या यात्रेवरती निघाले आणि मग त्यावेळेला त्या आवडीचं त्यांना भजन ते सतत गुणगुणायचे. हे भजन सर्वांनी लक्षात ठेवूया आणि श्रील कृष्णराज कविराज हे भजन त्याची नोंद करून ठेवले त्यांच्या जे डायरी ऑफ बडच्या म्हणतो त्याच्यामध्ये तर स्वरूप दामोदरांच्या डायरीमध्ये म्हणजे त्यामध्ये पण नोंद मिळते. तर ते भजन कोणतं होतं सगळ्यांनी लक्षात ठेवूया आणि आपण नेहमी जर हे गुणगुणलं भजन तर आपल्याला चैतन्य महाप्रभूंचे जे आहेत तर ते आशीर्वाद मिळतात. आपल्याला जेव्हा जेव्हा भगवान यांचं नामाचं गुणगान करावं असं वाटतं तर आपल्याला जे आहे तर महत्वाची म्हणजे दोन भजन आपण लक्षात घेऊया. हे भजन आणि जे जय राधा माधव आहे तर हे जे भजन आहे हे पण कृष्णांना खूप आवडतं. प्रिय भजन आहे कृष्णांचं. आणि त्याचबरोबर चैतन्य महाप्रभूंना कोणतं आवडतं तर हे गीत खूप आवडतं आणि ते सतत गुणगुणायचे. तर आपल्याला जेव्हा जेव्हा भक्ती सेवेचे साधनेचे आपण प्रयास करत असतो किंवा आपलं कोणतेही कार्य करत असतो तर ते कसं आध्यात्मिक बनवायचं तर ही भजनं गुणगुणायची आपण किंवा एखादं भगवान यांचं आपल्याला कुठलं नाव आवडतं ना ते आपल्या मुखात जर आपण आणत राहिलं ना तर ती पण आपली वाणीची जी आहे ती तपस्या होते. म्हणजे भगवानांचं नाव आपण वारंवार वारंवार घेऊन आपली एक प्रकारे हृदयाची शुद्धी करत असतो. म्हणजे भगवान जे आहे त्यांचं स्मरण करणे आणि त्यांना वारंवार म्हणजे स्मरणात ठेवणं ही सुद्धा भगवत चरणी अर्पण केलेली आपण सेवा आहे. हरिनाम प्रभू आहेत ते तर त्यांची ती सेवा आहे.
आपल्याला एखादं नाव जे आवडते भगवानाचं, कोणाला गोविंद आवडतं, कोणाला कृष्ण आवडतं, तर आपण हरिनामाचा जप तर करायचंच, पण आपलं आवडतं नाव सुद्धा आपल्या दिवसभर मुखात आलं ना, तर त्या त्यावेळी सुद्धा जी वाणीची जी तपस्या होते, तर असा भाग करू शकतो. किंवा ही अशी भजनं गायची की जी भगवान यांना आवडतात, चैतन्य महाप्रभूंना आवडतात. तर जे आहेत तर ते मार्ग जो आहे त्यांचा दक्षिण भारताच्या यात्रेचा, तर तिथून त्या मार्गावरून जात असताना भावावेशात असं सुंदर भजन गायचंय. कृष्ण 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 हे कृष्ण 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 हे कृष्ण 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 रक्ष मां कृष्ण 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 हे कृष्ण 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 हे कृष्ण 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 पाहि मां राम राघव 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 रक्षमां कृष्ण केशव कृष्ण केशव कृष्ण केशव कृष्ण केशव कृष्ण केशव पाहि मां राम राघव राम राघव राम राघव राम राघव रक्ष मां कृष्ण केशव कृष्ण केशव कृष्ण केशव कृष्ण केशव पाहि मां कृष्ण केशव कृष्ण केशव पाहि मां. असं भजन आपण जेव्हा जेव्हा आपल्याला संधी मिळेल तेव्हा निश्चित गायला हरकत नाही. मग अशा पद्धतीनं भगवान जे आहेत तर त्यांनी आता दक्षिण भारताचे जे मार्ग आहेत तर तिथून मार्गक्रमण करत असताना जेव्हा त्या मार्गावरून जात होते असं भावविभोर होऊन संकीर्तन करत नृत्य करत भजन गात होते. आणि मग आता असं असं भजन गात गात ते जे आहे ते दर रात्री मुक्काम करायचे एखाद्या खेड्यात. रात्र झाली की ब्राह्मणाच्या घरी, आणि मग तिथल्या सगळ्यांना हरिनामाचा महिमा सांगायचे आणि हरिनाम संकीर्तन तिथे करायचे, नृत्य करायचे आणि गायचे, भजन भजन गायचे. आणि मग तिथे सगळी मंडळी त्यांचा जो आहे तो भावावेश पाहायला जमायची आणि आश्चर्यचकित व्हायची आणि सगळं विसरून जायची. म्हणजे अशा पद्धतीनं भक्त त्यांच्यामुळं जे आहेत तर ते जे भक्त आहेत ते भावविभोर होतात आणि जे नवीन लोक आहेत ते त्यांच्याकडे आकर्षित होतात आणि अशा पद्धतीनं प्रत्येकाला त्यांनी हरिनाम वितरित केलं. मग आता अशाच पद्धतीनं ते आपला जो मार्गक्रमण आहे ते करत करत गोदावरीच्या तीरी आले. मग तिथे ते नदीत स्नान करत होते तोपर्यंत त्यांनी पाहिलं की पालखीतून वाद्यांच्या गजरात अशा पद्धतीनं छान असं रामानंदरायांचं आगमन झालं. मग तिथं त्यांनी एक ब्राह्मण वर्णाची व्यक्ती कशा पद्धतीनं स्नान नदीत उरकते तसं ते त्यांनी उरकलं. चैतन्य महाप्रभूंची त्यांची भेट झाली. आता चैतन्य महाप्रभू आणि ते खूप म्हणजे अनेक म्हणजे वर्षांनी भेटल्याप्रमाणे त्यांची भेट होते. कारण चैतन्य महाप्रभू म्हणजे राधाराणींच्या भावामध्ये आहेत आणि रामानंद राय म्हणजे विशाखा सखी. विशाखा सखीचं ते आहेत. तर म्हणजे त्यांचंच ते विस्तार स्वरूप आहे, म्हणजे त्यांचंच ते जे आहे तर ते प्राकट्य आहे. मग आता विशाखा सखी राधाराणींना कृष्णांना भेटण्यासाठी मदत करणारी सखी आहे. म्हणून आपली सखी भेटल्याचा जो आनंद आहे तो, आणि त्याचबरोबर विशाखा सखी आहे तर ती सुद्धा कोण, म्हणजे ह्या सखी अष्टसखी कोण आहेत तर त्या थेट विस्तार आहेत राधाराणींचे. म्हणजे त्यांच्या मनात जे माधुरी प्रेम आहे विशाखा सखींच्या तर कृष्णाविषयी तर त्या प्रेमरसामध्ये विव्हल होऊन म्हणजे त्यांनी एकमेकांना आलिंगन दिलं आणि मग शांतपणे दोघंही भूमीवरच पडून राहिले आणि त्यानंतर मग त्यांच्यामध्ये संवाद सुरू झाला. मग एकमेकांची त्यांनी स्तुती केली आणि म्हणजे दोन वैष्णव जेव्हा भेटतात तेव्हा काय करतात, एकमेकांची स्तुती करतात, यशगान करतात. मग चैतन्य महाप्रभू म्हणाले, माझ्यासारख्या मायावादी संन्यासाला तुमची सेवा करायची संधी मिळाली, सार्वभौम भट्टाचार्यांनी तुमच्याकडून मार्गदर्शन घ्या सांगितलं होतं, तर तुमच्याकडून मार्गदर्शन घेण्याची मला संधी मिळते हेच किती माझं सौभाग्य. तर रामानंद राय म्हणाले की
अखिल ब्रह्मांडाचे म्हणजे विश्वाचे नायक असणारे असे तुम्ही आहेत. तुमच्या चरण कमलांची मला सेवा करायला मिळते, हेच किती माझं सौभाग्य आहे. अशा पद्धतीने दोन वैष्णव जेव्हा एकत्र भेटतात तेव्हा ते काय करतात, एकमेकांची स्तुती करतात बरं का. म्हणजे ह्याच्यामध्ये आध्यात्मिक जगतामध्ये भौतिक विकार कुठलेही नसतात. भौतिक विकार जसं ईर्ष्या, मत्सर, हे सगळं सगळं जे आहे तर ते विकृत प्रतिबिंब आहे भौतिक जगत म्हणजे आध्यात्मिक जगताचं, आणि त्यामुळे तिथेच पाहायला मिळतात. जर कुणाला आध्यात्मिक स्तरावर येऊन ईर्ष्या आणि मत्सर, राग, द्वेष, भय असे भाव जर उमटत असतील तर आपण समजायचं की आपल्या हृदयामध्ये खूप अनर्थ आहेत, आणि हे गेल्याविना आपण आध्यात्मिक स्तरावर पुढे नाही जाऊ शकणार. आणि यासाठी श्रीकृष्णांना आपण शरण गेलं पाहिजे, सतत टाळवलं पाहिजे. आणि आपण काय केलं पाहिजे की हे सगळे अनर्थ नष्ट होऊ देत. अनर्थ रूपी असुर आहेत आपल्या हृदयामध्ये, हे सगळं तमोगुणी स्पंदन आहेत, ही सगळी म्हणजे किंवा आळस, झोप असं सगळं जे आहे म्हणजे, तर पहा इतके सगळे हजारो लाखो या ब्रह्मांडामध्ये जीव असतील, यातले काही जीव जे आहेत तर ते भगवत कृपेस प्राप्त होतात. आणि यातले काही जीव जे आहेत तर ते म्हणजे मनुष्य योनीमध्ये आहेत, म्हणजे 4 लाख मनुष्य योनी आहेत फक्त. आणि ह्या 4 लाखापैकी काही जीव जे आहेत म्हणजे काही टक्के आपण म्हणू ते भक्त बनतात. आणि त्या भक्त लोकांपैकी जे आहेत तर ते काही भक्त जे आहेत ते कृष्ण भावनाभावित भक्त असतात. आणि त्या कृष्ण भावनाभावित काही भक्तांपैकी काही भक्त जे आहेत ते भक्तीमध्ये प्रगतीपथावर राहतात. म्हणजे आपण समजू की 4% भक्त आहेत, मग या 4% लोकांमध्ये आपण वासुदेव कुटुंबकम ही भावना असली पाहिजे. इतक्या हजारो लाखो योनीमध्ये 4% फक्त कृष्ण भावना भावित भक्त आहेत. आणि त्यामध्ये जर वासुदेव कुटुंबकम ही प्रेमाची भावना नसेल, तिथे भौतिक विकार असतील, तर मग ह्या उरलेल्या टक्के लोक जे आहेत कुत्र्या मांजरासारखे भांडणारे आणि विकृत जगताचं प्रतिनिधित्व, ह्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये काही फरक नाही राहिला आपण जर भक्तीत येऊन अशा पद्धतीने विचार करू लागलो तर. आणि म्हणून स्पिरिच्युअल जगतामध्ये कसं असतं, तुमच्या प्रगतीमध्ये माझी प्रगती आहे असं वैष्णवाला वाटतं. तुमचा म्हणजे तुमच्या सेवेमध्ये मला सेवा केल्याचा आनंद आहे. कसं असतं तर हा भक्त किती छान सेवा करतोय, मग ह्याच्याकडून मला ही सेवा अजून कशी चांगली मला करता येईल हे मला शिकता येईल, अशा पद्धतीने एका वैष्णवाचा भाव असणं आवश्यक आहे. पण भौतिक जगतामध्ये ह्याच्या उलट असतं की हा भक्त किती छान सेवा करतोय, मग म्हणजे त्याच्याविषयी ईर्ष्या, त्याच्याविषयी मत्सर, तर हे सगळं काय आहेत, अस्सल रूपी विकार आहेत आपल्यामध्ये. आणि हे आपल्या हृदयात असलेल्या अनेक जन्मांच्या अनर्थामुळे असतात. आणि म्हणून आपण काय करायचं की जेव्हा जेव्हा वैष्णव दिसतात आपल्या चेहऱ्यावर सुद्धा हास्य आलं येणं आवश्यक आहे, अन्यथा तो अपराध ठरतो वैष्णवांच्या प्रती. तर मंदिरात जातो आपण किंवा आपल्याला ओळखीचे वैष्णव भेटतात, ऑनलाईन भेटतात, मग आपण त्यांच्याकडे पाहतो आणि इकडे मान फिरवतो, तिकडे मान फिरवतो, पहा असं होतं की नाही. तर हे सगळं जे आहे तर ते अपराधातून घडतं. तर आपण जेव्हा वैष्णव दिसतो तेव्हा हे वैष्णव शिष्टाचाराचं जे मार्गदर्शन चैतन्य महाप्रभूंनी सनातन गोस्वामीने केलं, आणि त्याचे जे संकलन आहे ते गोपाल भट्ट गोस्वामीने केलं, तर त्यामध्ये हे असं नमूद करण्यात आलं. तेव्हा आपल्याला नेहमी आनंद वाटला पाहिजे, वैष्णव भेटीनं उत्साह वाटला पाहिजे, आपल्या चेहऱ्यावर स्मित असलेलं पाहिजे. आणि आपल्याला त्याच्यासाठी जे काही उत्तमात उत्तम सेवा करता येईल ते करता आली पाहिजे, किंवा आपण उत्तमात उत्तम संभाषण आतून हृदयापासून करणं आवश्यक आहे. ते वैष्णव करतोच जेव्हा त्या स्तरावर असतो, तर आपण असा वैष्णव बनण्याचे प्रयत्न केले पाहिजेत. ह्या भेटीतून काय समजून घेतं, भगवान स्वतः जरी चैतन्य महाप्रभू जे आहेत ते भगवान स्वतः आहेत, पण रामानंद रायांची भेट जेव्हा सार्वभौम भट्टाचार्यांनी घ्यायला सांगितलं तेव्हा ते काय म्हणाले, माझ्यासारखा तुच्छ मायावादी संन्यासी त्याला काय कळणार म्हणजे हे सगळं आध्यात्मिक ज्ञान, म्हणून तुमच्याकडून मला मार्गदर्शन घ्यायला सांगितले तुमची भेट घेऊन. म्हणजे ही जी आहे ही दीनता, ही लीनता, म्हणजे हा नम्रपणाचा भाव आपल्यामध्ये असणं आवश्यक आहे. चैतन्य महाप्रभूंच्या आचरणातून दिसून येतं. तर उच्च कोटीचे असे जरी शूद्र वर्णाचे असतील तरी जे आहेत ते भगवान यांची जो भक्ती करतो, मग स्त्री असो, वैश्य असो, शूद्र असो, किंवा कोणी चांडाळाच्या कुटुंबातील असेल, किंवा मांसभक्षक जरी आधी असेल कोणी, तरी तो जेव्हा भक्ती मार्गातल्या नियमांनुसार नियमात तत्वांचं जे आहे तो पालन करतो आणि भगवान यांच्या भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये घडून जातो, तेव्हा जे आहे तर तो पात्र ठरतो. म्हणजे इतर वर्णांपेक्षा सुद्धा तो म्हणजे सुपात्र असा भक्त असतो भगवान यांचा. तर असे रामानंद राय होते, म्हणजे ते महाभागवत होते, उच्च कोटीचे भक्त होते भगवान यांचे. आणि विशाखा जी आहे सखी तिचे ते विस्तार आहेत. मग
म्हणजे ते त्यांनी अंतर्मनातून ते ओळखले, अंतरंग पार्षदामध्ये येतात हे सगळे भगवान यांचे. तर त्यांनी ओळखले की म्हणजे भगवान जे आहेत तर ते चैतन्य महाप्रभूंच्या रूपामध्ये आपल्यासमोर प्रकट झालेत. आणि मग त्यांनी त्यांच्या चरणांशी प्रणाम केला आणि मग त्यांच्यामध्ये चर्चा सुरू झाली. म्हणजे काय की त्यांना आता अनेक प्रश्न विचारले चैतन्य महाप्रभूंनी आणि त्यानुसार त्यांनी उत्तर समर्पक अशी दिली की त्यांच्या चर्चेच्या म्हणजे अंती असा निष्कर्ष निघाला की किंवा ज्ञानशून्य अशी शुद्ध भक्ती हे सगळ्या जीवनाच्या परिपूर्णत्वाचं सार आहे. म्हणजे काय की म्हणजे ज्ञानमिश्र भक्ती असेल. हा म्हणजे ज्ञानाच्या स्तरावर आपण म्हणजे जे आहे तर भक्ती करायचा प्रयत्न करतो. म्हणजे काय ही सुरुवात असते, जो नवसाधक असतो त्याची निओपाईट आपण म्हणतो. तर ज्ञान तो अर्जित करतो क्लासमधून इकडून तिकडून किंवा वेगवेगळ्या सेवा देऊन. काही प्रीचिंग सेवा देतात, म्हणजे असे भरपूर काही जण वेगवेगळ्या सेवा देतात मंदिरात. मग सगळे भक्तांकडून असं ज्ञान मिळतं ना, किंवा पुस्तकं म्हणजे जे ग्रंथ आहेत ते वाचून वेगवेगळे. मग अशी ज्ञानमिश्र भक्ती असते ना, तिचं स्तर सुद्धा बाह्य स्तर म्हणजे स्वरूपाचं असतं. म्हणजे काय की वैकुंठ लोकांमध्ये ज्या शुद्ध भक्तीचं आचरण केलं जातं ना, प्युअर डिव्होशनल सर्व्हिस, शुद्ध भक्तिमय सेवा किंवा भक्तिमय प्रेममय सेवा, तर त्या भक्तीच्या कक्षामध्ये ही भक्ती येत नाही. म्हणजे भौतिक विचारांचा म्हणजे तिथं थोडासा जिथं गंध असतो ना, तर अशी जी भक्ती आहे ना, ती सकारात्मक असू दे किंवा नकारात्मक, ती सेवा आध्यात्मिक ठरतच नाही. म्हणजे जे ज्ञानाच्या स्तरावर मी ग्रंथ वाचून, मी पुस्तकं मिळवून, मी जे स्वतःला ज्ञान प्राप्त करून मग भक्तांना मी प्रवचन देईन आणि मी भक्ती करेन आणि हे केलं की झालं असं ज्यांना वाटतं त्यांनी काढून टाका डोक्यातून. म्हणजे हा भाग आपण ह्यासाठी समजून घेऊया की आपण अजूनही शिकतो आहोत. आपण खूप अज्ञानाच्या स्तरावर आहोत आणि आपल्याला थोडंसं काही मिळालं तर वाटतं आपल्याला खूप काही मिळालंय. तर ह्या भ्रमातून आपण नेहमी दूर राहावं आणि आपण नेहमी, मी एक तुच्छ भगवान यांचा सेवक आहे आणि माझ्यासारख्या पतित जीवाला भगवान यांची कृपा आहे, गुरु यांची कृपा आहे, म्हणून माझी क्षमता नसताना सुद्धा अशा सेवा वेगवेगळ्या मिळाल्यात. त्या करण्याची सुद्धा माझी पात्रता नाही, पण भगवान यांची इच्छा आहे आणि गुरु यांचं बळ भगवान यांच्या माध्यमातून आपल्याला प्राप्त, आणि म्हणून मी ही सेवा करू शकते असं आपल्या अहंकाराला आपण नेहमी दाबलं पाहिजे, त्याला घालवून दिलं पाहिजे, नष्ट केलं पाहिजे. तर असा ज्याचा भाव असतो असे भक्त वैष्णव स्तरावर पोहोचतात. म्हणजे शुद्ध वैष्णवाच्या स्तरावर हळूहळू भगवानांच्या भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे. म्हणजे ही खरी शरणागती आहे. म्हणजे अहंकाराच्या विरुद्ध काय शरणागती हा गुण आहे. म्हणजे जो आपल्यामध्ये विकार आहे त्याच्या विरुद्ध गुण कोणता आहे तो आपण जोपासायला सुरुवात करावी, असे प्रयत्न करा. मग अशी जी भक्ती असते तर ती कशी असली तरी ती भौतिक कल्मशातून कदाचित मुक्त पण असेल, पण तिथं मानसिक तर्क असतात, मनानेच तर्क काढलेले असतात. प्रचार प्रसार करायला सांगितल्यावर मग आपल्याला जे आध्यात्मिक संस्था आपली जी आहे तर ती जी आहे त्याला शास्त्र आधार आहेत. म्हणजे इस्कॉन हे संघटन जे उभं राहिलंय शिल प्रभुपदांच्या माध्यमातून, तर ह्याचे पाळमुळं विश्व राजसभा ह्यामध्ये आहे. चैतन्य महाप्रभूंच्या तिरोभावानंतर सहा गोस्वामी एकत्र आले आणि त्यांनी ब्रह्मांडातले सगळे वैष्णवांनी एकत्र येण्यासाठी आणि आदान प्रदान विचारांचं करण्यासाठी वैष्णव राज, म्हणजे वैष्णव राज म्हणजे आपण असं म्हणतो ना की म्हणजे राज म्हणजे काय की समस्त सगळे वैष्णव, असं राज शब्दाचा अर्थ. म्हणजे असे सगळे वैष्णव समस्त एकत्र येऊन घेतली गेलेली सभा. म्हणजे काय चर्चा आणि म्हणजे जे आहेत तर ते तिथं एक म्हणजे एक स्नेहयुक्त भेट सर्वांची आणि त्यांचं विचारांचं आदान प्रदान आणि ह्या स्तरावर आदान प्रदान, भक्तीच्या सूत्रांची चर्चा आणि प्रत्यक्ष आचरणाच्या स्तरावर केले गेलेलं आदान प्रदान जे असतं तर ते त्याविषयी चर्चा. तर ह्याला म्हणायचं वैष्णव राजसभा जी आहे तर ती इसवी सन 1504च्या आसपास त्याचं म्हणजे जे आहे तर ते म्हणजे ती निर्माण केली गेली आणि असं कार्य चालूच राहिलं. चैतन्य महाप्रभूंचं जी शिकवण आहे ती पाश्चिमात्य देशांमध्ये पाठवण्यासाठी असे प्रयत्न चालू राहिले त्या काळापासून, कारण त्यांची ती इच्छा होती. कारण जे भक्तीपासून दूर गेलेत, म्हणजे भारत ही पवित्र भूमी आहे, भक्ती सेवेपासून प्रेम श्रीकृष्णांच्या विषयी असलेले आपले नातेसंबंध आहेत हे समजून न घेता जे कृष्ण प्रेमापासून दूर गेले त्यांना भक्तीमध्ये आणण्याचे प्रयत्न होते. आणि ह्याच म्हणजे
ह्याच वारसा परंपरा म्हणजे गुरु शिष्य परंपरा जी आहे ती वारसा परंपरेसारखी आहे. म्हणजे गुरु जे आहेत त्यांच्याकडून तो शिष्याला अधिकार मिळतो, उत्तराधिकार अशा पद्धतीने शृंखला परंपरा आपण म्हणतो. शिष्य म्हणून जो वारसा हक्क जसा वारसा मिळतो एखाद्याला हा उत्तम शिष्य म्हणून अशा पद्धतीनं. तर हे जे आहेत शिला प्रभुपादांपर्यंत हे सगळे जे आहेत ते विचार म्हणजे जे आहेत चैतन्य महाप्रभूंची शिकवण जी आली तर त्यांच्या गुरूंकडून त्यांना मिळाली तर तीच पुढे जाऊन दृढ करण्यासाठी आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत. आता वैष्णव राज म्हणजे आंतरराष्ट्रीय म्हणजे सगळ्या ब्रह्मांडातले झाले ना, सगळ्या देशातले आंतरराष्ट्रीय इंटरनॅशनल. हा, त्यानंतर आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत. कृष्ण भावनामृत कोण असेल, कृष्ण भावना भावित कोण असेल किंवा कृष्ण भावनामृतामध्ये कोण असेल तर असे वैष्णवच असतील ना. वैष्णव राज झालं. आणि म्हणजे वैष्णव राज मग हे सगळे एकत्र येऊन काय करतात म्हणजे एकत्र येतात म्हणजे संघटित होतात. मग संघ किंवा संघटन हा शब्द त्यांनी त्याला मूर्त स्वरूप देण्यासाठी आणि ज्या व्याख्या आहे संज्ञा आहे त्याची आपण म्हणू की पारदर्शकता जपण्यासाठी तो जो आहे तर तो त्याचा तिथे वापर केला म्हणून आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ. तर हे सगळं चैतन्य महाप्रभूंनीच आपल्याला दिलेलं आहे. तेच गोस्वामींनी समोर आणलं, मांडलं लोक म्हणजे वैष्णवांच्या आणि तेच परंपरेतून भक्ती सिद्धांत सरस्वतींकडून जे आहे ते शिल प्रभुपादांना मिळालं आणि त्यांनीही स्थापन केलं. म्हणजे ह्याला कोणीही हे कमर्शियल आहे, हे आताच्या प्रोफेशनल सारखं चालू आहे असं म्हणू नये. हा अपराध आहे श्रीकृष्णांच्या चरणी, कारण श्रीकृष्णांकडून हे ज्ञान आलेलं आहे परंपरेतनं. म्हणजे असं विविध स्तरावर आपल्या मनाने तर्क कुणी काढू नये, कारण आपण खूप अज्ञान नसतो आपल्याकडं. म्हणजे ह्या ब्रह्मांडात असलेले वेगवेगळ्या उन्नत जीवांकडे जे ज्ञान आहे ना त्याच्या म्हणजे पॉईंट नॉट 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 असं रेस टू एन पर्सेंट इतकं सुद्धा आपल्याकडे ज्ञान नाहीये. आणि म्हणून आपण बिलकुल मनाने तर्क काढू नयेत आणि हे सगळ्या वैष्णवांच्या चरणी, महाप्रभूंच्या चरणी, त्याचबरोबर कृष्णांच्या चरणी अपराध घडतो. कारण हे जे आहे, हे जे ज्ञानाचा विस्तार आहे, हे वैष्णव संघटन आहे, हे इस्कॉनच्या माध्यमातून किंवा आपले शिक्षा गुरु, आपले जे अध्यक्ष आहेत आपल्या मंदिराचे परमपूज्य नामानिष्ठ दासगुरू यांच्या माध्यमातून पूर्वी जी गुरुकुलं होती 99% गुरुकुल होते आणि आपला जो 99.99% जो होता तो आपला साक्षरता म्हणजे जो होता तो साक्षरतेचं प्रमाण होतं. इंग्रजांनी येऊन ते काय केलं की त्यांचा मॅकॉनले नावाचा अधिकारी आला आणि त्यानंतर ते त्याने अभ्यास करून कायदा संमत करून आपली गुरुकुलं बंद केली आणि त्यामुळे आपल्याला मिळणारं आध्यात्मिक ज्ञान आहे ते बंद झालं. थोडासा पार्श्वभूमीचा इतिहास. तर ह्यामुळं आपल्याला अज्ञान आहे, आपल्यामध्ये भौतिक ज्ञान असलेलेच लोक तयार झाले आणि म्हणून आपल्याला हे आध्यात्मिक ज्ञान नाही आहे. गुरुकुल जे आहे ते अशाच पद्धतीनं जे आहे ते चालवलं जातं आणि अशा आध्यात्मिक संघटना आणि त्याच्या मग आपल्या शास्त्राधार आहे, वैष्णवांचं मार्गदर्शन आहे, गुरु शिष्य परंपरेचा आधार आहे. म्हणजे याला कुठलंही असं आधार नाहीये असं काहीच नाहीये. सगळं शास्त्रानुसार हे जे आहे ते आपण आध्यात्मिक जीवन जे आहे इस्कॉनच्या माध्यमातून आपण ते जगण्याचा लाभ घेत आहोत. तसं मार्गदर्शन मिळते, तसं सेवेचं मार्गदर्शन मिळते आणि हीच मोठी कृपा आहे आपल्याला श्रीकृष्णांनी शिल प्रभुपादांच्या हृदयातून आपल्यापर्यंत पोहोचवलेली. हा भाग आपण समजून घेऊया आणि त्यामागचा स्पिरिच्युअल भाव समजून घेऊया. आणि आपलं अज्ञान, आपले मानसिक तर्क इथे जसं सांगितले तर हे सगळे जे आहेत ते आपल्याला कधी वैकुंठात नेणार नाही, तर आपल्याला पतनालाच कारणीभूत ठरतील आणि आपली भक्ती विनष्ट करतील. म्हणून आपण भौतिक ह्या अशा तर्कांपासून, मानसिक तर्कांपासून स्वतःला वाचवूया आणि आपल्याला गुरुपरंपरेतले आपले जे उच्च पदस्थ भक्त आहेत उच्च ते काय सांगतात ते आपण समजून घेऊया. तर असे जेव्हा आपण प्रयत्न करू ना, तर मनाने तर्क न काढता, तर त्यावेळेला निश्चित म्हणजे कधीही अर्जुनाने पहा मनाचे तर्क नाही केले, तर जे कृष्णांनी सांगितलंय ते जसंच्या तसं कानांनी श्रवण केलं आणि जसंच्या तसं कानांनी श्रवण करून ते आचरणात आणलं. त्यांनी अनुभव घेऊन मी पाहतो असं नाही म्हणाले. अनुभव घेण्याचा आणि पाहण्याचा जो भाग असतो ना तो भौतिक स्तरावर असतो. म्हणजे अनुभवातून शिकतात हे भौतिक स्तर झाला. पण गुरु शिष्य परंपरेमध्ये कसं शिकतात तर एकाने सांगितलं दुसऱ्यांनी
प्रामाणिकपणे ते श्रद्धेने आणि विश्वासाने श्रवण केलं, जसं अर्जुनाने श्रवण केलं कृष्णाने जे सांगितलं ते. हा. आणि त्यानुसार आचरण, ह्याला म्हणायचं गुरु शिष्य परंपरेचं आचरण, ही गुरु शिष्य परंपरा आहे. आणि म्हणून आपण तर्क करू नये. तर आपल्याला जे गुरूंनी सांगितले तर ते तसंच्या तसं, आपल्याला सेवा देणारे आपल्या सेक्शनचे जे कोणी आपले लीडर आहेत, तर त्यांनी जसं सांगितले तसं आपण आज्ञा, ती कृष्णांकडून आपल्याला सेवा आली आहे हे समजून आपण पालन करावं. आपण त्याच्यावर तर्क निर्माण केले तर तो कृष्णांच्या चरणी अपराध होतो. म्हणून आपण ह्या अपराधापासून स्वतःला नेहमी वाचवावं. मग आता असे जे भगवान आहेत, तर ह्यांच्या चरणी जर भक्ती आपल्याला करायची असेल, तर शुद्ध भक्त जेव्हा भगवत चरणी स्वतःला जो समर्पित करतो, तेव्हा आपल्या प्रेमानेच तो अजित असे कृष्ण आहेत. कोणाला ते सहजासहजी प्राप्त होत नाहीत, अजित आहेत. म्हणजे ते कोणाला जिंकता नाही येणार त्यांना, तर त्यांना तो प्राप्त करू शकतो. कृष्ण त्याच्या अधीन होऊ शकतात. आणि मग हा शरणागतीचा जो भाग आहे तो शुद्ध स्तरावर आपण भक्तीच्या येतो तेव्हाच आपल्याला प्राप्त होतो. बा म्हणजे काय की आपल्याला ज्ञान मिश्र भक्तीनेही त्यांना प्रकट करता येणार नाही, किंवा कर्म मिश्र भक्तीनेही, पण आपल्याला त्यांना भक्ती मार्गाचं अनुसरण करूनच प्राप्त करता येईल. मग रामानंद राय जे आहेत तर त्यांनी याविषयी खूप छान जे आहे तर त्याचं विवरण दिले की अन्याभिलाषिता शून्यम ज्ञान कर्म ध्यानावर्तन अनुकूलेन संकल्प कृष्णानुशीलन भक्ती वृत्तन, म्हणजे सगळ्या ह्या सगळ्या रहित, म्हणजे कुठलीही अपेक्षा जी आहे किंवा आसक्ती रहित ज्ञान कर्म, म्हणजे ज्ञानयोगानुसार कर्मयोगानुसार आपण जे काही कार्य करतो, म्हणजे असं सुद्धा भक्तियुक्त कार्य जे आहे तर ते सुद्धा म्हणजे जे आहे तर आपल्याला वैकुंठ नाही देणार किंवा गोलोकची प्राप्ती करून नाही देणार. तर अनुकूलेनं कृष्णानुशीलन, म्हणजे कृष्णांना जे काही म्हणजे संतुष्ट करण्यासाठी आवश्यक आहे त्याच फक्त आचरण करायचं. मग अशा पद्धतीनं जेव्हा आपण भक्ती करतो, सगळ्या आसक्ती त्यागून आणि कुठल्याही स्तरावर आसक्ती कामना न ठेवता, तेव्हा ती उत्तम भक्ती होते आणि त्याद्वारे भक्ती मार्गामध्ये आपण जे आहे तर ते प्रगतीपथावर जाऊ शकतो. मग आता त्यांनी प्रश्न विचारले खूप छान छान रामानंद राय यांनी, तर ते आपण रामानंद रायांना चैतन्य महाप्रभूंनी, तर ते आपण समजून घेणार आहोत. तर त्याआधी आपण समजून घेऊ की श्रीकृष्णांच्या असंख्य शक्ती आहे. चित शक्ती म्हणजे अंतरंग शक्ती, माया शक्ती म्हणजे भौतिक, जीवशक्ती म्हणजे तटस्थ शक्ती असं आपण म्हटलं जातं. मग आता ह्या ज्या शक्ती आहेत तर अंतरंग, बहिरंग आणि तटस्थ भगवानांच्या शक्ती आहेत. पण अंतरंग शक्ती त्यांची व्यक्तिगत शक्ती असं समजू आपण. आणि मग आता श्रीकृष्ण जे आहेत ते सच्चिदानंद विग्रह आहेत. मग आता भगवान जे आहेत तर ह्यांच्या अनंत शक्तीपैकी आनंद देणारी शक्ती म्हणजे तर ती म्हणजे काय, तर अल्लादिनी शक्ती म्हणजे प्लीजर पोटॅन्सी. तर त्यांचं जे अस्तित्व आहे ना त्याचं ओळख करून देणारी शक्ती जी आहे तर ती म्हणजे जी आहे तर ती सद्दिनी शक्ती. आणि जे ज्ञान प्रदान होतं ना आपल्याला भगवानांच्या कृपेनं तर ती म्हणजे संबित शक्ती. तर असं जे ज्ञान प्राप्त होतं तर ते संबित शक्तीची भगवानांची कृपा असते म्हणून प्राप्त होत असतं. मग आता ह्या सगळ्याचा संबंध काय, तर कृष्णांचं स्वतःच म्हणजे जे प्रकटीकरण आहे, सगळ्या सुखांचं जे आस्वादन करतात ना भगवान, आणि परमभोक्ता आपण म्हणले पहा, भोक्तारम यज्ञ तपसा सर्व लोक महेश्वरम, असा श्लोक येतो पहा 5.29 भगवद्गीतेमध्ये. तर ह्या साठी म्हणजे कारणीभूत असणारी शक्ती कुठली आहे, तर अल्लादिनी शक्ती. आणि भगवत प्रेम हेच अल्लादिनी शक्तीचं सार आहे. म्हणजे भगवत प्रेमाचं वर्णन आनंदायी दिव्य रस असं केलंय, त्याला शृंगार रस असं पण म्हणतात किंवा माधुर्य रस असं पण म्हणतात. मग आता ह्या सगळ्या माध्यमातून आपण काय समजून घेणार आहोत, तर भगवत प्रेमाचं सार असणारा जो भाव आहे ना त्याला म्हणायचं महाभाव. आणि आता ह्या चर्चा सुरू झाल्या चैतन्य महाप्रभू आणि रामानंद रायच्या, आणि त्यामुळे अत्यंत आनंदित झालेत चैतन्य महाप्रभू. तर सांगतायत रामानंद राय, ती विशाख सखी ना ती अत्यंत बारकावे म्हणजे आठवून आठवून जशी सांगेल अशा पद्धतीनं रामानंद राय हे वर्णन करतात. तर असा जो महाभाव आहे त्या महाभावांची मूर्ती म्हणजे राधाराणी आहेत आणि तिच्याद्वारे तो प्रस्तुत होत असतो. मग आता राधाराणी आणि इतर गोपीमध्ये श्रीमती राधाराणी या वृंदावनातील आणि चंद्रावली या दोघी ज्या आहेत त्या गोपी मुख्य आहेत बरं का. मग आता या दोघींची तुलना केली तर राधाराणी या सर्वश्रेष्ठ आहेत आणि म्हणून त्यांना साक्षात महाभाव स्वरूपा असं म्हटलं जातं. मग ही जी भावावस्थेची तुलना आहे ना ती राधाराणींच्या भावावस्थेची तुलना अन्य गोपींशी होऊ शकत नाही. आणि ह्याच भावामध्ये महाभावामध्ये जे आहेत ते
चैतन्य महाप्रभू आहेत. मग ती राधा राणींचा देह म्हणजे साक्षात प्रेमाने भरलेला आहे. म्हणजे श्रीकृष्णांची अतिप्रिय प्रेयसी असं म्हणून जे आहे तर त्यांचं आपल्या निजधामामध्ये निवास असतो. म्हणजे जो गोलोक वृंदावनचा अंतरंग भाग आहे त्याला म्हणायचं व्रजभूमी किंवा व्रज. आणि तो जो भाग आहे अंतस्थ भाग, तर तिथे राधा राणी ज्या आहेत त्या आपल्या अल्हादिनी शक्तीसोबत म्हणजेच कोण म्हणजे श्रीकृष्ण जे आहेत ते आपल्या अल्हादिनी शक्तीसोबत म्हणजे राधा राणी सोबत तिथे त्या आपला निजधाम म्हणजे काय ब्रजभूमी तर तिथे उपस्थित असतात. मग राधा कृष्णांच्या सख्या म्हणजे कोण आहेत, तिच्या विश्वासू सेविका ह्या अष्टसख्या. तर त्या तिच्याच दिव्य शरीराची विस्तार रूप आहेत. पहा आता आपल्याला खूप मोठी रहस्य उलगडणार आहेत येणाऱ्या 5 मिनिटांमध्ये. हा व्रजभूमीतली सगळ्यांनी लक्ष देऊन ऐकूया. तर हे सगळं रामानंद रायांनी चैतन्य महाप्रभू सांगितलं आणि ह्या सगळ्या महिमा ऐकून हे सगळं आपल्याविषयीचं ऐकून भगवान स्वयं अत्यंत खुश होत आहेत. आणि त्याचबरोबर भगवान राधाराणींच्या भावामध्ये असल्यामुळं ते अत्यंत आनंदानं त्याचं आस्वादन करतायत की कशा पद्धतीनं त्या माधुर्य रसाचं जे आहे तर आस्वादन भगवान करत असतात राधाराणीसोबत. ह्याचा राधाराणीसोबत ते करत असतात, ह्याचा ते आनंद घेत आहेत चैतन्य महाप्रभूंच्या रूपामध्ये. मग श्रीमती राधाराणींचा महाभाव म्हणजे आध्यात्मिक जीवनाचं सार आहे. म्हणजे श्रीकृष्णांचे सगळे इच्छा पूर्ण करणं हेच तिचं एकमेव ध्येय आहे. मग हाच आपला भक्त म्हणून भाव असला पाहिजे की श्रीकृष्णांना कशामुळे आनंद बरं होईल ते मी कार्य करेन. मग ही शरणागतीची पहिली पायरी आहे आपल्या जीवनातली. आजच आपलं जे सकाळचं इंग्लिशमध्ये आपल्या परमपूज्य नामनिष्ठदास प्रभूजींचं लेक्चर झालं तर त्याच्यामध्ये पण सांगितलं कृष्णांना जे आवडते ते करणं ही पहिली पायरी शरणागतीची. मग राधाराणींची कृपा आपल्यावर तेव्हाच होते जेव्हा आपण कृष्णांच्या संतुष्टीसाठी प्रत्येक गोष्ट करायला सुरुवात करतो. मग श्रीमती राधाराणींचं सर्वश्रेष्ठ असं दिव्य म्हणजे जो आहे तो म्हणजे असा भाव आहे. आणि मग ललिता विशाखा ह्या तिच्या गोपी तिच्या दिव्य शरीराचे विस्तार आहेत. म्हणजे अशा दिव्य भावाच्या स्तरावर राधाराणी आहेत. आणि राधाराणीचं वर्ण अतिशय उज्ज्वल आहे. म्हणजे शरीर अत्यंत दिव्य सुगंध युक्त आहे. आणि तिच्यावरती जणू काही म्हणजे तिच्यावरील स्नेह जणू काही म्हणजे म्हणजे स्नेह जो आहे तिच्यावरचा सर्वांचा तर म्हणजे त्याचाच तो सुगंध आहे. म्हणजे सुगंधित तेलासारखं त्या स्नेहाचं ती वितरण करत असते. मग पहिलं स्नान ती कारुण्यामृताच्या धारेत करते. आणि कारुण्यामृत म्हणजे काय तर कारुण्यामृताचं जी धार आहे त्याच्यामध्ये तिचं स्नान होतं. त्यामुळे करुणा ही अत्यंत म्हणजे उच्च स्तरावर राधाराणीमध्ये आहे. तर दुसरं स्थान आहे ते तारुण्य धारेत ती दुपारी करते. म्हणजे हे जे आहे ते राधा राणीच्या म्हणजे दिनक्रमामध्ये कसे टप्पे आहेत तर ते आपण समजून घेणार आहोत. मग दुसरं स्नान केल्यानंतर पहिल्या म्हणजे पहिल्याच स्नानाच्या वेळी म्हणजे कृपेच्या रूपाने कारुण्य रूपात जेव्हा राधाराणी न्हातात त्यावेळेला श्रीकृष्ण प्रकट होतात. आणि दुपारी तारुण्यामृतात स्नान घेतात तेव्हा त्यांच्यामध्ये म्हणजे जे आहे ते आता वेगवेगळ्या लीलांचं वितरण सुरू होतं. म्हणजे दुपारच्या स्नानानंतर राधाराणी येथे लावण्य अमृतात स्नान करतात. म्हणजे लावण्य भावानी त्या भारतात. आणि त्यामुळं इतकं म्हणजे सुंदर असं आहे हे जो माधुर्य उज्ज्वल भाव आपण म्हणतो किंवा माधुरी भाव म्हणतो त्याला दाम्पत्य शृंगार भाव किंवा शृंगार रस म्हणतो. म्हणजे तो माधुर्य रसच असतो. तर त्यावेळेला जेव्हा लावण्यामृत म्हणजे लावण्यामृतात स्नान करते म्हणजे त्या भावामध्ये त्यावेळेला लज्जारूपी कृष्ण वर्णाचं रेशमी वस्त्र परिधान करते. म्हणजे राधाराणी जी आहे तर तिचं असं सुंदर म्हणजे सौंदर्य आहे. आणि अशा रीतीनं ती 3 स्नानं जेव्हा करते तर त्यावेळेला लालसर वर्णाचं ती श्रीकृष्णांच्या वरील जे स्नेह आहे प्रेम आहे तर त्याचं म्हणजे जे आहे तर एक प्रकारे प्रकटीकरण किंवा ते प्रेम व्यक्त करण्यासाठी लालसर रंगाचं वस्त्र परिधान करते. आणि म्हणून त्याला कृष्णवर्णीय वस्त्र म्हटलंय आणि ते लज्जारूपी वस्त्र असं म्हटलंय. म्हणजे अशा पद्धतीनं त्यांचं जे आहे तो अनुराग आहे श्रीकृष्णांच्या साठीचा. आणि मग अशी जी राधाराणी आहे ना तर तिचं कुंकुम हेच तिचं सौंदर्य आहे किंवा चंदनाची तिची उटी म्हणजे तिच्या सख्यांवरील स्नेह आहे आहे. आणि तिचा जो म्हणजे तिच्या शरीरावर सुगंधी जो कापूर लेपन ती करते तर त्यामुळे तिच्या स्मित हास्यातला तोच गोडवा आहे. आणि सौभाग्य द्रव्यांची उटी तिच्या म्हणजे जी अंगावर लावण्यात येत असते तर त्यामुळे तिचं सौंदर्य जे आहे ते खुलतं. तर अशी जी
राधाराणी आहे. तर ती म्हणजे तिचं माधुर्य प्रेम ह्यामुळेच ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या समृद्ध होत जातात, फुलत जातात आणि त्यामुळं जे श्रीकृष्णांना आपल्याकडे जे आहे ते आकर्षित करून घेत असते. तर अशा पद्धतीचं हे तिथं वितरण होत असतं उज्ज्वल रसाचं. माता राधाराणींच्या गोपी सख्या म्हणजे भगवान श्रीकृष्णांच्या लीलावर एकाग्र झालेल्या तिच्या मानसिक ज्या आहेत क्रिया आहेत, म्हणजे मानसिक क्रिया म्हणजे काय तर मनाच्या स्तरावर केलं गेलेलं कर्म जे आहे प्रत्येक कृष्णांच्या लीलांवर तिनं भाव विभोर होऊन राधाराणीनं केलं गेलेलं कर्म, प्रत्येक कर्म प्रत्येक लीलेमधलं म्हणजे एक एक सखीचं रूप आहे हे आपण समजून घेऊया. आणखी ह्या ज्या सख्या आहेत तर त्या म्हणून वेगवेगळ्या लीलेशी संदर्भात त्या सख्या आहेत, कारण ते त्या काय आहेत तर त्या गोपी सख्या म्हणजे भगवान श्रीकृष्णांसाठी राधाराणीनं जो भाव मनात आणला आणि त्यानुसार जे कर्म केलं त्या लीलांवर एकाग्र होऊन हा उदाहरणार्थ रास लीला आहे किंवा चिरहरण लीला आहे, तर त्यावेळेला तिने त्या लीलेवर एकाग्र होऊन जे मनाच्या स्तरावर कर्म केलं म्हणजे मानसिक क्रिया आहेत म्हणजे मनाच्या स्तरावर केलेलं जे कर्म आहे ते कर्म प्रत्येक एक एक कर्म म्हणजे ती एक एक गोपी आहे. हा आणि ह्या त्या सखी आहेत आणि त्यांच्या खांद्यावर हात ठेवून ती पाहत असते या सगळ्या लीला. आणि म्हणून प्रत्येक सखी प्रत्येक लीलेचं प्रतिनिधित्व करते या अष्टसखींपैकी. तर हा भाग आपण समजून घेऊया. मग अशा पद्धतीनं राधाराणी ह्या प्रेमरूपी रत्नांची जणू काही खाण आहेत पहा. आणि राधाराणी जे आहेत ते श्रीकृष्णांसाठी त्यांची प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी तत्पर असतात पहा. मग आता हे सगळं समजून जेव्हा घेतलं तेव्हा चैतन्य महाप्रभूंनी विचारलं की मी आता राधा आणि कृष्ण यांच्या प्रेमसंबंधांचं सत्य जाणलं, आता ते अशा प्रेमाचं आस्वादन कसं करतात ह्याचा मला महिमा जाणून घ्यायचा आहे असं त्यांनी विचारलं. मग ते कसं आस्वादन करतात तर त्याबद्दल त्यांनी सांगितलं की सदैव कृष्ण आहेत ना तर ते स्वतः धीर ललित आहेत, म्हणजे स्वतः अत्यंत धीर असे पुरुष आहेत ते आणि आपल्या सगळ्या प्रेयसीनं सदैव अधीन ठेवतात आणि त्यांच्यासोबत ह्या रसाचं आस्वादन करतात असं त्यांनी उत्तर दिलं. आणि अशा पद्धतीने त्यांनी जी चर्चा केली त्यानंतर रामानंदराय जे आहेत तर त्यांनी भावविभोर होऊन एक स्वतः स्फुरित होऊन गीत गायला आणि त्याद्वारे चैतन्य महाप्रभू जे आहेत तर त्यांना आनंदाचं आस्वादन करवलं. आणि मग आता हे सगळं जे आहे तर घडल्यानंतर दोघांनी रात्रभर म्हणजे गप्पा केल्या, वेगवेगळ्या लीलांविषयी चर्चा केल्या आणि मग आता त्यानंतर त्यांनी आता एकमेकांचा निरोप घेण्याआधी चैतन्य महाप्रभूंनी प्रश्न विचारला मग की सर्वात धनवान व्यक्तीमध्ये सर्वाधिक धनवान कोण? मग रामानंद रायांनी उत्तर दिलं ज्याच्याजवळ राधाराणी आणि कृष्णांचं अमाप प्रेमधन आहे तो सर्वाधिक धनवान व्यक्ती आहे. मग त्यांनी प्रश्न विचारला की सर्वात दुःखामध्ये सर्वाधिक मोठं दुःख कोणतं? तर रामानंद राय उत्तरले की श्रीकृष्णांच्या भक्तांच्या विरहा विना मला कोणतेही म्हणजे असहनीय असं दुःख दिसून येत नाही. म्हणजे श्रीकृष्णांच्या भक्तांचा विरह होणं हेच सर्वात मोठं दुःख आहे पहा. म्हणजे श्रीकृष्णांच्या भक्तांचा संग मिळणं किती आवश्यक आहे तर आपल्याला श्रीकृष्ण आणि राधाराणी यांचं स्मरण राहील. मग सर्व मुक्त जीवामध्ये सर्वश्रेष्ठ मुक्त म्हणून कोणाला स्वीकारायचं त्यांनी प्रश्न विचारला. मग ज्याच्याजवळ कृष्ण प्रेम आहे त्याला कृष्ण प्रेम मिळाले तोच मुक्त शिरोमणी मुक्त व्यक्ती असं समजायचं. मग चैतन्य महाप्रभूंनी विचारलं की गीतामध्ये कोणतं गीत जीवनाचा वास्तविक धर्म समजण्यात यावा? तर रामानंद रायांनी सांगितलं करणार जे गीत आहे ते सर्वश्रेष्ठ गीत आहे जीवनामध्ये आपल्याला मिळालेलं आणि तेच सर्वश्रेष्ठ गीत मानावं. मग चैतन्य महाप्रभूंनी विचारलं सर्व मंगलमय आणि कल्याणकारी कार्यात जीवासाठी कुठलं कार्य सर्वश्रेष्ठ असेल? तर रामानंद रायांनी सांगितलं भगवान श्रीकृष्णांच्या भक्तांची संगत करणं हे एकमेव कल्याणप्रद कार्य आहे जीवासाठी आणि तेच त्यांनी करावं असं त्यांनी सांगितलं. मग सर्व जीवमात्रांनी कोणाचं निरंतर चिंतन करावं असा प्रश्न विचारला. मग भगवान यांचं नाम गुण आणि त्यांच्या लीला ह्याच्यावरच जीवानी निरंतर चिंतन करावं. आणि आपलं चिंतन काय असतं निरंतर की ते कुकरची शिट्टी कधी होईल, ते झाकण कधी पडेल, म्हणजे आपण करावं भौतिक जीवनातलं कर्तव्य कर्म, पण आपल्या मनात जर तेच विचार राहिले तर कृष्णापासून आपण दूर गेलो. आणि हे कर्तव्य कर्म तर आपल्याला करावंच लागेल आपण गृहस्थ जीवनात आहो म्हणून. पण म्हणजे टीका करणे हा हेतू नाही, पण आपण काय करावं कृष्णांचं कसं स्मरण राहील, त्यांचं नाम रूप गुण लीला. नाम म्हणजे त्यांचं नाम सतत आपण आठवत राहू, म्हणजे नामना अकारी बहुधा निज सर्व शक्ती, त्या एका नामामध्ये कृष्णांची सगळी
जी शक्ती आहे ती एकवटली. मग त्यांचं असं नाम आपण अनेक वेळा उच्चारलं तर ती सगळी शक्ती, ते सगळं बळ आपल्याला मिळेल ना कृष्णांसहित. जे कृष्ण आपल्या समोर प्रकट होतील, हरिनाम प्रभू प्रकट होतील. मग पुन्हा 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 त्यांचा संग करण्याची आसक्ती आहे, जी गोडी आहे ना, ती जेव्हा येते तेव्हा नामामध्ये रुची निर्माण होते. आणि ह्यासाठी त्यांचा आपण संग करणं आवश्यक आहे. मग रूप म्हणजे काय, भगवानांचं जे रूप आहे सुंदर, श्याम सुंदर रूप, त्याच्यावर आपण ध्यान करावं. त्यांना चरणांपासून त्यांच्या श्रीमुखांपर्यंत न्याहाळावं. त्यांचा प्रत्येक जो शरीराचं अंग उपांग आहे ना, तर ते सगळं आपला एक एक अनर्थ आहे तो नष्ट करणार असतं. मग त्यानंतर भगवान जे आहेत तर त्यांच्या लीला, सुंदर सुंदर लीला घडल्या. तर आपण वृंदावनातल्या लीलावर स्मरण केलं आणि त्या स्मरण करत करत आपण जप केला तर निश्चितच काय होतं, ते चॅन्ट मेडिटेशन म्हणजे जप ध्यान होतं. आणि अशा पद्धतीचं आपण ध्यान करायचा प्रयत्न करावा. म्हणजे अशा पद्धतीनं जीवाचं निरंतर स्मरण ह्याच गोष्टींचं करावं. हम्म. किंवा कुठलीही घटना आपल्या जीवनात घडली तर कृष्णांनी त्यावेळेला असं केलं होतं, हा हे आपल्याला आठवलं पाहिजे, मग आपण असं करूया. म्हणजे आपण अनुसरण करायचं आपल्या गुरूंच्या मार्गाने, पण कृष्णाची लीला आपल्याला त्यावेळेला आठवली पाहिजे, असा भाग झाला पाहिजे. आणि म्हणून आपण सगळ्या भक्तांना घेऊन पहा, सकाळच्या वेळेत रोज जपासाठी सगळ्यांना म्हणजे निमंत्रित करतो. आणि त्यावेळेला आपण कसा भाव ठेवायचा, किंवा अशा पद्धतीनं रोज एका म्हणजे वृंदावनची आपण मानस परिक्रमा करतो, लीलास्थळीची. आणि अशा लीलेचं स्मरण करून त्या भावामध्ये राहून आपण जप करतो. पहा, सगळ्या भक्तांना त्याचा अनुभव आला असेल की किती छान सकाळच्या वेळेत असा लीला स्मरणाने आपला जप होत असतो. तर असा प्रयत्न आपण सगळ्यांनी करायचा भाग करूया. आणि तेच आपल्या जीवनाचं जे आहे तर निरंतर असं जे आहे, किंवा नित्य आपण म्हणू, निरंतर नित्य असं जे आहे, तर ते स्मरणाचा विषय आहे. मग आता चैतन्य महाप्रभूंनी पुढचा प्रश्न केला, अनेक प्रकारच्या ध्यान धरणात सर्व जीवांनी कशाचं ध्यान करायला हवंय. मग तेव्हा रामानंद रायांनी सांगितलं की राधा आणि कृष्ण यांच्या चरण कमलांचं ध्यान करणं हेच आपल्यासारख्या जीवांचं प्रधान कर्तव्य आहे, किंवा सर्वश्रेष्ठ कर्तव्य आहे. मग आता चैतन्य महाप्रभूंनी विचारलं, सर्व स्थानांचा त्याग करून जीवानं कुठं जायचं ठरवलं तर त्याने कुठे निवास करावा. तर रामानंद रायांनी सांगितलं, ज्या ठिकाणी भगवंतांनी रासलीला केल्या त्या ब्रजभूमी वृंदावनात जाऊन जीवानी रास करावा. म्हणजे आपला अंतिम समय आला देह सोडण्यासाठी, कुठे जावं, आपण वृंदावनात जायचा प्रयत्न करावा. मग आता चैतन्य महाप्रभूंनी विचारलं, श्रवण करण्याचा सर्व विषयात सर्व जीवामध्ये सर्वोत्तम विषय कुठला, म्हणजे श्रवण कुठल्या गोष्टीचं आपण करावं, म्हणजे सर्वात श्रवणाचा उत्तम विषय कुठला. तर राधा आणि कृष्ण यांच्या प्रेमलीलांचं श्रवण करणं ही जीवांसाठी सर्वोत्तम श्रवण भक्ती आहे का. आणि आपण आता तेच करून जे आहे श्रवण भक्ती करत आहोत आपण चैतन्य चरितामृताच्या माध्यमातून. आणि तिथे कृष्णलीला आणि चैतन्य लीला अभ्यासत आहोत. आणि आपण ही श्रवण भक्ती करून आपण आशीर्वाद घेत आहोत, पहा या सगळ्या गुरु परंपरेतल्या आचार्यांचे. मग आता सर्वात उपास्य विषयामध्ये प्रमुख उपास्य कोणतं, असं विचारलं रामानंद राय जे आहेत त्यांना चैतन्य महाप्रभूंनी. मग सर्व उपास्य विषयामध्ये राधा आणि कृष्णांचं दिव्य नाम हेच सर्वश्रेष्ठ उपास्य आहे, असं त्यांनी सांगितलं. आता मुक्ती आणि भुक्तीची इच्छा धरणारे दोन प्रकारच्या जीवांची गती कोणती, असं विचारलं. मग त्यांनी सांगितलं की जे परमेश्वराच्या अस्तित्वात विलीन होऊ इच्छितात तर त्यांना पुन्हा वृक्षासारखे स्थावर देह स्वीकारावे लागतील, आणि इंद्रिय तृप्तीकडे अत्याधिक ते आकर्षित होतील, आणि ते देवतांचे देह प्राप्तही करतील. पण दिव्य रसाविषयी अज्ञ म्हणजे ज्यांना अज्ञ असणारे, म्हणजे अज्ञानी असणारे लोक आहेत, तर त्यांची अवस्था कशी होईल, की कडुनिंबाच्या निंबोळ्या चाकणारा जो कावळा असतो त्याच्यासारखी होईल. मग दिव्य रसाचा जर आनंद घ्यायचा असेल तर आपल्याला काय केलं पाहिजे, भगवत प्रेमाच्या आम्र वृक्षावरती म्हणजे जो कळ्या खाणारी जी कोकिळा असते ना, तशी कोकिळा होऊन आपल्याला गान केलं पाहिजे. म्हणजे माधुर्य रसाचं आपल्याला पान केलं पाहिजे, मधुर प्रेमाचा टप्पा आपल्याला गाठता आला पाहिजे. आणि ह्यासाठी आपण काय केलं पाहिजे, अभागी जे असतात ते ज्ञान मार्गाने जाणारे असतात, की ते शुष्क ज्ञान मिळवतात आणि शुष्क तर्काद्वारे म्हणजे अशा कुणाला कृष्ण प्रेमाची प्राप्ती नाही होणार. तर प्रत्यक्ष सेवा हा एकच मार्ग आहे, प्रत्यक्ष भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे जे आहे तर कृष्ण प्रेमा रूपी अमृत त्या व्यक्तीला प्राप्त होतं. आणि असा जो व्यक्ती आहे तर तो सर्वश्रेष्ठ असा अध्यात्मवाद्यांमध्ये अत्यंत भाग्यवान व्यक्ती मानला जातो. मग अशा पद्धतीने त्यांची चर्चा झाली आणि मग ते दुसऱ्या दिवशी आपापलं कर्तव्य करण्याकरता निघून गेले. मग रोज संध्याकाळी रामानंद राय जे आहेत तर ते
कृष्ण कथा ऐकायला यायचे. आणि अशा पद्धतीने मग चैतन्य महाप्रभूंनी त्यांना सांगितलं की आता मी जगन्नाथपुरीला आलो की तुम्ही ह्या नोकरीतून जे आहे ते स्वतःला मुक्त करून घ्या, आणि मग तुम्ही जे आहेत तर ते जगन्नाथपुरीला राहायला या, आणि आपण तिथे बसून कृष्णलीला कथा जे आहे ते एकमेकांना म्हणजे जे आहे तर त्याचं एकमेकांना आस्वादन करून देऊ, आणि आपण कथा करू, ऐकू, श्रवण करू. अशा पद्धतीने त्यांनी रामानंद रायांना मार्गदर्शन केलं. मग रामानंद रायांनी जे आहेत तर त्यांनी इच्छा प्रकट केली दर्शनाची म्हटल्यावर प्रथम त्यांनी आपलं संन्यासी रूप दाखवलं चैतन्य महाप्रभूंनी, त्यानंतर श्याम सुंदर गोपबालकाचं रूप त्यांना दाखवलं, आणि अशा पद्धतीने त्यांना दर्शन दिलं. आणि मग आता हे सगळं रूप जेव्हा पाहिलं रामानंद राय यांनी, तर म्हणजे त्यांनी हे दृश्य पाहून, हे दर्शन पाहून अत्यंत ते हरपून गेले. म्हणजे मुखावर धरलेली बासरी भगवान यांनी आणि संन्यासाचं रूप, असं अशा रूपात म्हणजे संन्यासी आणि श्यामसुंदर रूप असं एका पाठोपाठ एक दाखवल्यानंतर अत्यंत ते आनंदी झाले. मग अशा पद्धतीने त्यांच्यामध्ये चर्चा झाली. कृष्ण कथेच्या दिव्य रात्री 10 रात्री त्यांनी आनंदात घालवल्या, आणि नंतर ते आपापल्या कार्याला निघून गेले. मग जेव्हा जगन्नाथपुरीला आले चैतन्य महाप्रभू, तर तिथं गुंडीच्या मंदिर आहे, तर तिथं काय केलं त्यांनी, सगळ्या भक्तांना बोलवून त्या मंदिराची साफसफाई केली. आता ह्या लिलेमागचा हेतू काय होता, तर अशाच पद्धतीनं भगवत भक्त जे आहेत, भक्ती मार्गावर जे अग्रेसर व्हायचा प्रयत्न करतात, त्यांनी आपल्या हृदयातले जे कल्मश आहेत, हृदयातले अनर्थ आहेत, विकार आहेत, तर ते सुद्धा झटकून टाकले पाहिजेत. मग ह्यासाठी जेव्हा आपण बाह्य स्वच्छता करतो मंदिराची, तर त्यावेळेला आंतरिक स्वच्छतेद्वारे नाम, प्रत्येक वेळी ते कर्म करत असताना आपण नाम घेत घेत, हरिनाम घेत घेत काय करू शकतो, म्हणजे जेव्हा घेतो अशा पद्धतीने, तेव्हा हृदयातली पण सगळी जळमट, कोळिष्टक, सगळे अनर्थ जे आहेत ते सगळे सगळे निघून जातात, आणि त्याद्वारे आपल्या हृदयाची शुद्धी होते. तर हा गुंडीच्या मंदिर जे आहे तर त्याच्या मार्जन लिलेमागचा चैतन्य महाप्रभूंचा भाव होता. मग अशा पद्धतीने ही लीला घडली, आणि तिथे सगळ्या भक्तांसोबत समवेत मंदिर मार्जन केलं, ह्यासाठी की अंतरंगाचं मार्जन होण्यासाठी भगवान यांनी ही लीला केली, आणि सर्व भक्तांसमवेत ही लीला पार पडली. मग इथं आपल्या मध्य लीलेचा दुसरा भाग संपला. आज आजपर्यंत जो आपण अभ्यास आपल्याला होता तो संपला. आता उद्याचा अमोघ लीलावरती आपण उद्या जाणार आहोत, मध्य लीलेच्या तिसऱ्या भागातून. तर आता जे आहे तर शचीसूक्ताष्टकम आपण म्हणूया. 5:31 झाले, आणि मग त्यानंतर आपण थांबूया. कोणाला काही शंका असतील तर विचारू शकतो. शचीसूताष्टकम कोण म्हणू शकेल? हरे कृष्ण. म्हणू माताजी. हरे कृष्ण. हा माताजी. सचीसुताष्टकम म्हणायचं. हा म्हणा ना, हरी बोल. खूप छान. असं प्रत्येकाने पुढे आलं पाहिजे, कृष्णांची सेवा करायला चढावड लागली पाहिजे सगळ्यांची. हरे कृष्ण. हा माताजी म्हणूया. हरे कृष्ण. हा. सचीसुताष्टकम. नव गौरवरं नव पुष्पशरं नव भावधरं नवलास्यपरं नव हास्यकरं नव हेमवरं प्रणमामि शचीसुतगौरवरं प्रणमामि शचीसुतगौरवरं नव प्रेमयुतं नवनीतशुचं नववेशकृतं नवप्रेमरसं नवधाविलसत् शुभप्रेममयं प्रणमामि शचीसुतगौरवरं प्रणमामि शचीसुतगौरवरं हरिभक्तिपरं हरिनामधरं करजप्यकरं हरिनामपरं नयने सततं प्रणयाश्रुधरं प्रणमामि शचीसुतगौरवरं प्रणमामि शचीसुतगौरवरं सततं जनता भवतापहरं परमार्थपरायण लोकगतिं नवलेहकरं जगतापहरं प्रणमामि शचीसुतगौरवरं प्रणमामि शचीसुतगौरवरं निजभक्तिकरं प्रियचारुतरं नटनर्तनागराजकुलं कुलकामिनी मानसलास्यकरं
प्रणमामि शचीसुत गौरवरं प्रणमामि शचीसुत गौरवरं करे तालबलं कलकण्ठवरं मृदुवाद्यसुवीणिकया मधुरं निजभक्तिगुणा वृतनाट्यकरं प्रणमामि शचीसुत गौरवरं प्रणमामि शचीसुत गौरवरं युगधर्मयुतं पुनर्नन्दसुतं धरणीसुचित्रं भवभावोचितं तनुधानचितं निजवासयुतं प्रणमामि शचीसुत गौरवरं प्रणमामि शचीसुत गौरवरम् अरुणं नयनं चरणं वसनं वदने सखलितं स्वकनामधरं कुरुते सुरसं जगतः जीवनं प्रणमामि शचीसुत गौरवरं प्रणमामि शचीसुत गौरवरं. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. खूप सुंदर माताजी. हरी बोल. खूप छान गायलं.